नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आमचा मुंबई गोवा महामार्ग कधी होणार? आमदार निलेश राणेंचा सरकारला सवाल। पक्ष सोडून जायचं असेल त्यांनी खुशाल जावं, वैभव नाईक स्पष्टच बोलले। आणि कोकणामध्ये नाही दिलं तरी चालेल, निलेश राणेंनी सभागृहात मांडलं वास्तव। आता पाहूया सविस्तर बातम्या। जिल्ह्यातील ठाकर समाजातील नागरिकांच्या जात पडताळणीबाबत होत असलेल्या अन्यायाची दखल मंत्री नितेश राणे यांनी घेतली। बुधवारी मंत्रालयात राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या उपस्थितीत मुंबई लोहगड या निवासस्थानी या संदर्भात विशेष बैठक संपन्न झाली। ठाकर समाजाचे रखडलेले जात पडताळणीच्या प्रस्तावावरती येत्या 8 दिवसात निर्णय घेऊन या समाजातील नागरिकांचे प्रश्न सोडवले जातील अशी ग्वाही या विभागाच्या अधिकाऱ्यांनी बैठकीत दिली। त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकर समाजाला मोठा दिलासा मिळाला आहे। या बैठकीला आदिवासी विकास विभागाच्या सचिव विजय वाघमारे, अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीचे ठाण्याचे उपायुक्त दिनकर पावरा, सिंधुदुर्ग जिल्हा ठाकर समाजाचे नेते पद्मश्री परशुराम गंगावणे, जिल्हाध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा ठाकर समाज शशांक आटक, साबाजी मस्के, भगवान रणसिंग, निलेश ठाकूर, दिलीप मस्के, वैभव ठाकूर, कृष्ण ठाकूर आदी उपस्थित होते। ठाकर समाजातील नागरिकांच्या जात पडताळणी प्रमाणपत्राच्या अडवणुकीबाबत अनेक तक्रारी आल्या होत्या। या विषयाची चर्चा पालकमंत्री तथा राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी नुकत्याच झालेल्या नियोजन समितीच्या सभेत घडून आणली होती। ठाणे येथे असलेल्या विभागीय अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीचे अध्यक्ष असलेल्या पावरा यांच्या कार्यपद्धतीबाबत या बैठकीत तीव्र स्वरूपाची नाराजी लोकप्रतिनिधींनी व्यक्त केली होती। याबाबत मंत्री नितेश राणे यांनी तातडीची बैठक घेऊन ठाकर समाजाचा प्रश्न सोडवू अशी ग्वाही दिली होती। त्यानुसार बुधवारी मुंबई मंत्रालयात आदिवासी विभागाच्या मंत्र्यांच्या लोहगड निवासस्थानी ही बैठक संपन्न झाली। मनापासून आभार मानतो। साहेबांनी आपल्या शब्दाखातीर एक महत्त्वाची मीटिंग आपल्यासाठी लावलेली आहे। तर सिंधुदुर्ग संदर्भात आमच्या सर्वात महत्त्वाचा कळीचा मुद्दा एकदम पॉइंटेड आहे। त्याच्यानंतर तुम्हाला विषय लगेच 2 मिनिटात कळेल। असं आहे की आमची मुलं जेव्हा शिक्षणासाठी दाखले मागायला जातात, ठाण्याकडे जे आपले पावराजी आहेत त्यांचं आमच्या जिल्ह्याकडे का विशेष प्रेम आहे आम्हाला आजपर्यंत आम्हाला कोणालाच कळलेलं नाही। जेव्हा दाखले त्यांच्याकडे जातात ते सरसकट सिंधुदुर्ग बघून रिजेक्ट करतात आणि काय होतं, तोच मुलगा किंवा मुलगी जेव्हा उद्या कोर्टात जातो तर लगेच त्या कोर्टाला मान्यता त्याला मिळते, पण पावराजी काय द्यायला आपल्याला तयार नाही। आमचा संघर्ष त्यांच्या असंख्य वर्षांपासून 4-5 वर्षापासून तेच तिथे बसलेले, ते काय करायला काय तयार नाही। आम्ही गावजींकडे तक्रार केली, पण आता आमच्या अपेक्षा तुमच्याकडे निश्चित पद्धतीने आहेत का हा जो आमचा वनवास आहे की नेमकं त्यांचा आमच्या जिल्ह्यावरच का जो मुलगा अगर त्याच्या खरंच मुलगा किंवा मुलगी त्याचे दाखला अगर चुकीचा असेल मग कोर्टातून का मान्यता मिळते। आणि ह्या सगळ्या विषयामुळे असंख्य आमच्या मुलामुलींचे वर्ष खराब झालेले आहेत। ज्यांना कोर्टामध्ये जाण्याची ऐपत आहे ते विचारे जातात आणि कसे ते मिळून जातात। असंख्य वेळेस मी फोन करतो, सन्मान्य राणे साहेब फोन करतात आणि तेव्हा थोडं त्यांना आवाज चढून बोललं तर ते लगेच देऊन टाकतात। तो मुळामध्ये आता त्यांनी तुमच्यासमोर फक्त एवढंच सांगावं की मुळामध्ये ठाकर समाजाला दाखला देण्यामध्ये फक्त ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे, आमची काय चूक आहे, काय आम्हाला काय तांत्रिक प्रॉब्लेम आहे तरी सांगावं, आपण दुरुस्त करू, पण मुला मुलींचं भविष्य खराब होता कामा नये हे तुमच्या समोर सांगावं। मनापासून आमची एकच इच्छा आहे, आमची तळागाळातील गोरगरिबांची मुलं आहेत, ह्यांनी इन्व्हेलिड केली की 1.5 ते 2 लाख रुपये मॅडम कोर्टात जायला अक्षरशः प्रत्येक तुम्हाला माहिती आहे वकील कसे काय जमिनीच्या कागदावर महाराष्ट्र शासन आदिवासी शिक्का मारून देतात। त्यामुळे आम्हाला कुठे ती विकता येत नाही किंवा म्हणजे आम्ही आदिवासी आहोत आणि इतके दाखले आज शिक्का अधिकारी आल्यापासून। दरम्यान कुटुंबातील एका व्यक्तीकडे जात पडताळणी प्रमाणपत्र असेल तर त्या कुटुंबातील व्यक्तीला त्या वंशावळीतील अन्य व्यक्तीला जात पडताळणी प्रमाणपत्र देताना पुरावा मागण्याची सक्ती करू नये असे स्पष्ट निर्देश उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नुकतेच दिले आहेत। याची राज्यातील जात पडताळणी समितीने अंमलबजावणी करावी अशी सर्वच नागरिकांची मागणी आहे। ग्राहकांना पूर्वकल्पना न देता बाहेरचा वाडा येथील वीज मीटर बदलण्याच्या प्रयत्नात असलेल्या खासगी कर्मचाऱ्यांना संतप्त नागरिकांनी रोखलं। संतप्त लोकांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात धडक देत जोपर्यंत ते मीटर पुन्हा बसवत नाही तोपर्यंत अधिकाऱ्यांना कार्यालयात बसू देणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतली। यावेळी उपकार्यकारी अभियंत्यांनी दिलगिरी व्यक्त करत काढलेले मीटर पुन्हा बसवून देण्याची तयारी दर्शवली। पाहूयात। पैसे भरले, मीटर घेतला, वीज देतो, माझ्या भिंतीचा माझा मीटर बाहेर काढ न सांगता नेणारे तुम्ही दरोडा घातलाय माझ्या मीटरवर। ह्या लोकांना परमिशन कशी दिली? कोण कॉन्ट्रॅक्टर लातूरचे आले,
मनमानी तुम्ही कारभार. आदेश ते म्हणतात, तुम्ही मनमानी आदेश कारभार दिले. त्यांची साहेब, तुम्ही दादागिरी आहे. अधिकारी आहात. तुम्ही परमिशन दिली का त्यांना लोकांच्या जवळ काढा म्हणून दिली मग का? आता त्यांचे गुन्हा- एक मिनिट आता त्यांचे गुन्हा करणार चोर आले म्हणून तुम्ही करा गुन्हा मीटर काढता म्हणून तुम्ही गुन्हा दाखल करा त्यांचा. पोलिसांना फोन लावा आमची परमिशन न घेता ते लोकांच्या मीटर काढतात गुन्हा दाखल करा ना तुम्ही मग आम्ही बघितलं बाकी काढून त्या बॉक्स मध्ये बसवतो. पण नाही, त्याला नाही. permission काय कोणी गरज दिली? काय सांगायचं मला. कोणी दिली परमिशन? Recording व्यवस्थित येण्यासाठी ते पण नाही, काय परमिशन परमिशन दिली की परमिशन दिली? तुम्ही दिली का मग तुम्हाला परमिशन? गॅस जरास मारेल. थांब रे, एक मिनिट थांब. तुम्ही लेखी परमिशन दिली लाव ना हो. तुम्ही जबाबदार अधिकारी आहात इथले. टेंडर असतं पण तुमची सही आहे का तेव्हा तुम्ही दिली म्हणता टेंडर असतं साहेब, हे लेटर बघा. आहे पण तुम्ही हे स्वतः लेटर जबाबदार अधिकारी आहात का वाचा. नाही म्हणजे लेटर वाचा साहेबांनी दिला नाही. आम्ही ते मोर्चा काढला होता ना कुडाळमध्ये. साहेबांनी दिलेलं वाचा लेटर आहे आणि लोकांचे घरातले मीटर काढून तुम्ही खांद्यावर बसवता. नाही थांब रे जबाबदार व्यक्ती आहेत ना त्यांना परमिशन कोणी दिली टेंडर जरी असलं तरी तुमच्या ऑफिस मार्फत स्वतः केलं पाहिजे की नको काय मनमानी चालणार कोणी येऊन काही करणार आज तुम्ही अधिकारी जबाबदार अधिकारी आहात नाही ते सावंतवाडी शहराचे मग ते डायरेक्ट अनोळखी माणूस त्यांच्याकडे कार्ड सोडलं नाही ह्यांच्या बाजूला बरोबर चोरी गेली यांच्या मंगळसूत्र चोरली गेली घाला गुन्हे करा ना तुम्ही त्यांच्यावर नाव तुम्हाला नाव त्या माहिती बोलांमध्ये आहे एक बाई सांगायला गेली त्याने हात मारलो त्याचा मंगळसूत्र छेडून घेतलं त्या कामगाराने. तुम्हाला सगळ्यांची नाव माहिती आहे तिथे माहिती मीटर आहे. आहे मॅडम, समज ही जी व्यक्ती आली आता ही 4, 8, 10 कोण लोक आले आहेत मीटर बसवायला ते सगळ्यांची लिस्ट तुमच्याकडे आहे ते आहे तिथे मग कसे गेले आज मला सांगा तुम्ही कसे गेले? मग तुमची जबाबदारी नाही का मला सांगा ही कशी लोक गेली तिकडे सरकार आम्हाला नेहमी कळवतो अनोळखी माणूस येतो तुमच्याकडे हे मागणार ते मागणार देऊ नका आणि तुम्ही त्यांच्याकडे काही आयडेंटिटी नसताना ते जाऊन मीटर काढतात. नाही नाही मी साहेब एक काम करा तुम्ही त्याचा गुन्हा दाखल करा. तुम्ही गुन्हा दाखल करा तुमच्याकडे गुन्हा नावं दाखल नाही त्यांची त्यांचं टेंडर कुठे ते घेऊन द्या आणि कुठे ते क्वार्टर काय ते राहून दे तुम्ही गुन्हा तुमच्याकडे माझ्याकडे नाव नसल्यामुळे ही जबरदस्ती केलेली आहे लोकांना गुन्हा दाखल करा तुम्ही गुन्हा दाखल बाकी तर करा. आम्ही पक्षामार्फत गुन्हा वेगळा करतो तुमच्या ऑफिस मार्फत गुन्हा दाखल करा पहिला ही पद्धत चुकीची आहे लोकांच्या घरात जाणं म्हणजे ऍक्शन घेता बिलं भरली नाही काय तुम्ही घेता ना ऍक्शन नाही तो आता मॅडम हा तो मुद्दा घेऊ नको हा विषय थांबला पाहिजे कुठे पहिला कुठलीही पूर्वसूचना न देताना नाही देता तुम्ही मीटर काढताय लोकांच्या आणि डायरेक्ट बसवताय आणि विचारणार हे सगळं सुद्धा चुकीचं आहे नाही. ना. मीटर काढतो म्हणून विचारणार नाही. तुम्ही सुशिक्षित आहात त्या लोकांची लिस्ट तुमच्याकडे आहे का जे लोकांच्या हा, घरी मीटर आता नाही बसवतात, ती म्हणतात लिस्ट तुमच्याकडे आहे. आम्हाला तुम्ही नाव- नाही म्हणतात ना नावं आणि त्यांचे मोबाईल नंबर तुम्ही घ्या. मला दाखवा व हे व्यक्ती लातूरून आले आहेत ही आमच्याकडे कार्ड आहे ही लातूरून मीटर बदल तुम्ही दाखवा ना लिखा मला शाखाधिकारीकडे गेले होते नाही नाही बोलवा बोलवा शाखा बोलून घ्या ना, अधिकाऱ्याला बोलून घ्या बोलवा. ना बोलवा त्यांना. आम्हाला कळून द्या. बोलवा शाखा बोलून घ्या. अधिकाऱ्याला बोलवा आणि तुम्ही आणि जितकी मीटर काढलेले ना सगळं परत लोकांच्या घरी बसवायला बसले पाहिजे. तरच आम्ही उठणार कारण नाही काय, तर उठणार तुम्ही नाही. जाणून बुजून काय? अल्पसंख्याक लोकांना टार्गेट करतात तुम्ही स्वतः. आज सध्या रमजान महिना चालू आहे उपासाचे लोक आहेत 4 वाजता उठतात काय आणि आणि ते तुम्ही लोकं आपल्याला मध्ये मीटर बोलावं. काढतात हा. त्यांना स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळचा आज उष्णता एवढी आहे घरात फॅन नाही लाईट चालू ठेवलेली आहे. नाही तुम्ही जाणून बुजून अल्पसंख्याक लोकांवर टार्गेट करतायत. माझा आरोप आहे तुमच्यावर तुमच्या सारख्याला गरिबाने काय करायचं म्हणजे तुमचे मीटर रिडिंग हे फलटी आहे मीटरही फलटी आहे आणि हे तुम्ही रस्त्यावर बसवल्यामुळे रिडिंग घ्यायला ते रिडिंग घेणाऱ्यांनी स्वतः आम्हाला सांगितलं आत्ता सांगितलं ना मला. हे रिडिंग इथे बरोबर व्यवस्थित घेता येत नाही त्यांचं त्यांनी निवेदन आपल्याला दिलेलं आहे दिलंय की नाही सांगा निवेदन दिलेलं आहे. त्यांनी दिलेलं आहे. निवेदन दिलेलं आहे दिलेलं की आहे. एक खांब्यावरचे मीटर जिथे होतं अडचण आहे तिथे ते मीटर देतात. मग ही तुम्ही आमची सोय करता की गैरसोय करता नाही बसू की काय नाही अडचण नाही ना तुम्ही आधी बुरानगतीतले जेवढे मीटर काढलेत ते आज लोकांना घरी बसवा. आता एवढे पुन्हा परत बसवा. काय जिथे आणि होते तिथे बसवायचे. बसून तुम्ही आणि- पाठवले मगाशी ते कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत ते आणि तुम्ही गुन्हा दाखल करा ही जे व्यक्ती आले 4, 8 कोण व्यक्ती आहेत लातूर ते कोण वळत नाही आता तुम्ही सांगता साहेब नावा माहित नाही मग तुम्ही आदेश कसा दिला त्यांना मीटर काढायचा. डायरेक्ट हा? ऍक्शन घेता आणि तुमचे कर्मचारी हे कोण बोलवा ना. काय करतात? तुम्ही काय करता तुमची ते असिस्टंट कोण आहे बाई बोलवा बोलून घ्या त्याला. बोलून घ्या त्यांना आणि काम आहे थांबवा ते काम लेटर वाचले घ्या कुणाच्या घरी तर मीटर एक काही काढता का म्हणे साहेब लक्षात ठेवा नाही तर संपूर्ण सामान बंद करून मोर्चा घेऊन येणार. मीटर आमची काय? मीटरचं आम्ही डिपॉझिट भरतोय आणि तुम्ही सांगता तुमची संपत्ती ते कसं होतंय तुमचीच माणसं येऊन तुमचीच माणसं येऊन सांगतायत एमएससी किती माणसं येऊन सांगतायत. असं नाही ना. नाही नाही रेडिंग काय याचा बद्दल घेत नव्हते का साहेब? बोलण्याची एक पद्धत असते हा. साहेब, बरोबर. सगळं न्याय एवढे एवढे लोक लोक सांगा, नाही. जसे ते एवढे बोलता. जास्त problem नव्हता. सगळ्यात कमी सुशिक्षित नाही अजून काही लोकांच्या घरात नवरे बाहेर आणि- पडल्यानंतर बायका असतात त्यांच्याशी तुम्ही उत्तर बोलू नका ना त्याला सांगा काहीच माहित नाही म्हणता त्याला काय मीटर प्रभुत्व आहे का? बसवायचं. पुरुषांच्या यावर काय आणि मग- बायका डायरेक्ट मीटर घाबरतात आता आणि लोकांच्या चोऱ्या होत आहेत हे होत आहे तुम्ही डायरेक्ट अनोळखी माणसं कशी पाठवता मला सांगा लोकांच्या घरी
काय प्रूफ आहे आणि तुमच्याकडे? सांगणार सुद्धा नाही, मीटर काढतात खाण्यात बसवतात, बोलून घ्या त्यांना. असं नाही ना. कल्पना काहीतरी द्यायला हवी बरं ना. तुम्ही तो कॉन्ट्रॅक्टर बरोबर स्थानिक वायरमॅन दिला काय? नाही दिलेलं आहे ना. कोण नाही होतं? ते फक्त नुसते कॉन्ट्रॅक्ट बेसवर की कोण तुम्ही माणसं पाठवली तीच माणसं होती, तुमचं कोणी वायरमॅन नव्हता तिथे. आणि त्यांची दादागिरी काय, बोलवल्यानंतर लातूर मग आले. आणि वाडीच्या माणसांना दादागिरी करतात. तुम्ही फक्त हे लातूरवरून अडाणीसाठी येऊन. काढू मीटर बाहेर चढायचं. हे मारा काय नाही, केलं? चामडी सोलणार, नको. मारण्याचा विषय आणि ते वेगळा. सगळं विचारलं आम्हाला, तुम्ही कोण अडवणार आम्हाला म्हणून. नाही यांना सांगतात दादागिरी दाखवता, अडवणार आम्ही, आमची प्रॉपर्टी, आमचे मीटर आहेत. आणि मागे यांना अडवणार दादागिरी नाही. दाखवता. लातूर कोणी सुनी सांगितलं? बोलवा त्याला, माफी मागायला सांगा इथे. जो पण बोलाय त्याला बोलवून बोलून घ्यायचे. घ्या आणि इथे. मीटर घेतलं तिथं नाही, हे बॉन्ड लातूर पेपर सुनी घेतलं. इकडे दादागिरी तेव्हा चालणार सांगितलं नाही. बॉन्ड पेपर. आता काय प्रोसेस करत नाही. पतंजली योग समिती सिंधुदुर्ग यांच्या मार्फत कुडाळ येथे संयुक्त योगोपचार शिबिराचं उद्घाटन झालं. या शिबिराला उद्घाटक म्हणून कुडाळ तहसीलदार वीरसिंग वसावे यांची उपस्थिती होती. पाहूयात. कुडाळवासी चांगल्या गोष्टी नेहमीच प्रतिसाद देतात असा अनुभव आहे. अगदी सुरुवात करता अगदी व्यासपीठावरच्या मंडळींचे नाव घेतले, अगदी चेहरे पाहिले तर वैद्यापासून डॉक्टर, राजकारणी सर्वच मंडळी उपस्थित आहे. यावरून तुम्हाला आता येईल की योग किती महत्वाचा आहे. आतापर्यंत बरेच मंडळी योगासने केली असतील किंवा योगाशी संबंधित ज्या काही गोष्टी असतील त्या केल्या असणार, पण शक्यतो टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही केलेल्या असण्याची शक्यता आहे. जनरली 5:30 वाजता टीव्ही लावून आपण त्या पद्धतीने करायचा प्रयत्न करतो, पण आपलं सुदैव आहे की ह्या शिबिर आहे 10 तारखेपर्यंत. यामध्ये जे पतंजली समितीचे योग समितीचे जे साधक आहे त्यांच्या मार्फत आपण कुठं चुकत असेल तर नक्की त्यामध्ये मार्गदर्शन होणार आहे. बऱ्याचदा आपण समरबद्ध आणि आपण योग किंवा जी आसनं असेल ती करायला सुरुवात करतो, पण आपल्याला कळत नाही की नेमकं काय चुकतंय किंवा कुठं चुकतंय. त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की आपल्याला फायदा होत नाही योगाचा, असंही काही मंडळी म्हणतात. तर यामागचं कारण हेच आहे की आपण कुठंतरी चुकतोय. आपण आता 4-5 दिवस मिळणार आहे, त्यामध्ये आपण कुठं चुकत असेल तरी आपलं करेक्शन होईल यामध्ये. आणि हॉलची मला वाटतं कदाचित आयोजकांना कल्पना नसेल, पण संख्या खूप वाढलेली दिसते. हॉल भरलेला आहे, त्यामुळे कदाचित जसं साहेबांनी मागे सांगितल्याप्रमाणे ग्राउंडवर भविष्यामध्ये शिबिर घेण्याची वेळ आपल्याला येणार आहे. आणि शिबिर मोठं असायला पाहिजे, कारण काय होतं की योगच्या बाबतीत असं म्हटलं जातं की आपले ओरिजिन आपलं आहे, पण जनरली आपल्याला आपल्या याची किंमत नसते. पाश्चिमात्य जग म्हणतंय की योग खूप महत्वाचा आहे आपल्या जीवनासाठी, त्यावेळेस आपण योग अंगीकारायला सुरुवात केलेली आहे. तर मी सर्वांना शुभेच्छा देतो की आपण हे जे शिबिर आहे यामध्ये सर्व दिवस यावं आणि साधक म्हणून ज्या गोष्टी आपल्याला मिळवता येईल त्या मिळवाव्या. आणि बऱ्याचदा काय होतं की 5 दिवस आपण याच्यानंतर थांबवतो, किंवा आपल्याला जरी कळत असले आसनं किंवा योग कुठल्या पद्धतीने करायचंय, पण नंतर घरी एकटंच असलं तर आपण करत नाही. पण एक ग्रुप तयार झाला तर भविष्यामध्ये तुम्ही कंटिन्युटी तुम्हाला ठेवणं शक्य होणार आहे. तर मीही पूर्वी योगचे ते काय असतील ते क्लासेस केलेले आहेत, पण एकटं असलं की थोडा माणूस कंटाळतो. त्यामुळे असा ग्रुप तयार झाला तर एक खूप चांगली एक सिस्टीम तयार होईल आपली तालुक्यासाठी, कदाचित जिल्ह्यासाठी.
आणि सुदृढ नागरिक म्हणून आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकू. कारण माइंड आणि शरीर व्यवस्थित असेल तर सर्व गोष्टी आपल्याला करणं शक्य होतं. मी तुम्हाला शुभेच्छा देतो. सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा मुंबई आपल्या हक्काची, मुंबई मराठी माणसांची, मुंबई मराठी माणसांची, मुंबई मराठी माणसांची, मुंबई आपल्या हक्काची, मुंबई आपल्या हक्काची. सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा मुंबई आपल्या हक्काची, मुंबई मराठी माणसांची, मुंबई मराठी माणसांची, मुंबई मराठी माणसांची, मुंबई आपल्या हक्काची, मुंबई आपल्या हक्काची. सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा मुंबई आपल्या हक्काची, मुंबई मराठी माणसांची, मुंबई मराठी माणसांची, मुंबई मराठी माणसांची, मुंबई आपल्या हक्काची, मुंबई आपल्या हक्काची. सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा मुंबई आपल्या हक्काची, मुंबई मराठी माणसांची, मुंबई मराठी माणसांची, मुंबई मराठी माणसांची, मुंबई आपल्या हक्काची, मुंबई आपल्या हक्काची. अरे कपट निधि पर, अरे कपट निधि पर, अरे दमन निधि पर, अरे दमन निधि पर, अरे बोल फरीक समी को, अरे बोल समी को, जोर से बोल, अरे जोर से बोल, अरे आवाज उठाकर, अरे आवाज उठाकर, अरे आवाज उठाकर, अरे दाएं से बोल, अरे बाएं से बोल, अरे दाएं से बोल, अरे बाएं से बोल, अरे जोर लगा के, अरे जोर लगा के. कर्मचारी समन्वय समितीचा, कर्मचारी समन्वय समितीचा, संघटना पदाधिकारी सर्व संघटनांचा, कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा. कमीत कमी मला वाटतं 100 पटीने आम्ही काम करतो. हे नुसतं कम्प्युटरच्या बाबतीत नाही, प्रत्येक गोष्टी आमचं काळीच बाहेर येतं अक्षरशः. ठीक आहे. आणि मी मुंबईमध्ये जास्त काम केलं आहे. इथे होती पहिली मी, नंतर मुंबईमध्ये काम केलं, पण तिथे पण हेच प्रॉब्लेम आहेत आणि खूप खूप बेकार परिस्थिती आहे. आजकालचा कर्मचारी आवाज उठवण्यासाठी पण विचार करतो की मला उद्या नोटीस मिळेल, मला काढलं जाईल. ह्याच्यामुळे कोणी बोलू शकत नाही आहे. मी काय मोठी नाही आहे, मी खूप घाबरून आता इथे आलेली आहे. ठीक आहे. मी तशी घाबरत नाही,
आपले जागेवर बसली असते मी 1000 नोटिसा घेतलेल्या ऑलरेडी. सगळ्यांना विचारा, सगळे लोक मला वाढीत टाकलेलं आहे, ऑफिसमध्ये पण वाढीत टाकलेलं आहे. मला खूप खूप प्रॉब्लेम्स आहेत. ठीक आहे, जे मी सिनियर आता 20 वर्ष व्हायला आली मला नोकरीला, तरी पण मला काही गोष्टी ऑफिसमध्ये फेस कराव्या लागतात. ठीक आहे, मी घाबरत नाही. आणि मी माझ्या वडिलांना पण माहिती आहे मी कशी मुलगी आहे. ते मला पहिलं लोकांना सांगतात, पहिलं बघा ती काय गडबड करते, माझे वडील पण म्हणतात. तर असं मला ह्या गोष्टी खूप आहेत. नंतर मी आपल्या हे जो आहेत तुम्ही पुढारी आहात त्यांना सांगेन मी काही गोष्टी. आता जो आपण हे मीटिंग घेतली आहे त्या संदर्भात मला असं वाटतं की आपण ही मीटिंग किती वर्षानुवर्ष उपस्थिती आहे, ही उपस्थिती राज्यकर्त्यांना जाग आणण्यासाठी फार उपयोगी पडेल यात शंका नाही आहे. महत्वाचं असं आहे की राज्य सरकारला सरकारी जे राज्यकर्ते आहेत त्यांना कुठेही असं वाटत नाहीये की कर्मचाऱ्यांशिवाय आपण ही सत्ता चालवू शकत नाही, हे सरकार चालवू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक आस्थापनेवर जर आपण बघितलं तर 4 टेबलचं काम एक माणसं आहे आणि हे सगळं वाचवण्याचं काम आणि अडकवून ठेवण्याचं काम या सरकारचं आहे. इथे आपण एकत्र जमलोय, वाढण्याची गरज आहे. कारण एक खंत अशी आहे की आजपर्यंत प्रत्येक ठिकाणी आपण ज्या वेळी आंदोलन केलं त्यावेळी 15-20 मागण्या असतील, त्यातील वेतोळेकर सर म्हटल्याप्रमाणे 20% मागण्या मान्य होतात. पण आज अशी परिस्थिती आहे की लक्षच द्यायचा नाही आणि ही यादी वाढतच चाललेली आहे आणि ती वाढत आहे आणि त्याच्यावरती आपण विचार करणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी आपण दिलेल्या ज्या मागण्या आहेत त्यातील काही अंशी मागण्या कशा पूर्ण होतील हे फार गरजेचं आहे आणि त्या मागण्या पूर्ण व्हायलाच पाहिजेत आणि त्यासाठी आपण आग्रही राहायला पाहिजे. वेळ, त्याचबरोबर आंदोलन या आपल्या अंतर्गत गोष्टी आहेत आणि त्या या व्यासपीठावर इथे काढणं योग्य नाहीये. पण समन्वय समितीचा समन्वय हवा या बाबतीत मी आग्रही असेल आणि आजच्या आंदोलनाला आपण सर्वजण उपस्थित राहिलात. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाच्या वतीने आपणा सर्वांना शुभेच्छा. सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाचे सर्व पदाधिकारी, सर्व सभासद या आंदोलनामध्ये राज्य संघटनेचे आमचे राज्य अध्यक्ष आदरणीय ज्ञानेश्वर कानडे साहेब यांचं पत्र अगोदरच आलं होतं आम्हाला. कोरगावकर सरांशी आम्ही बोललो होतो आणि त्यामुळे अध्यापक संघ सदैव या आंदोलनात सहभागी असेल आणि नेटाने असेल आणि जिद्दीने असेल आणि सर्वच्या सर्व मागण्यांमधील जास्तीत जास्त मागण्या कशा आपल्या मान्य होतील याकडे लक्ष असेल. संख्या मागण्या त्याच आहेत, समस्या. माझं मराठी मीडियम झालेलं नाही शिक्षण, तरी पण मी बोलायचा प्रयत्न करते मराठीमध्ये. पहिली गोष्ट आहे की आम्ही जो कर्मचारी आहोत खूप खूपच त्रस्त आहोत आणि इथे मी काही समस्या अशा मांडण्याचा प्रयत्न करणार ज्या आम्ही कर्मचारी फेस करतोय पण आम्ही बोलू शकत नाही आणि आम्हाला असं वाटतं आमच्या कोण वाली नाही आहे असं वाटायला लागले हळूहळू आम्हाला. पहिली गोष्ट आम्हाला रजा मिळत नाही, आमच्या खाती रजा असून सुद्धा आम्हाला रजा मिळत नाही. दुसऱ्या गोष्टी आहेत की आमचे जो कम्प्युटर्स आहेत आम्ही ज्याच्यावर काम करतो, मी ह्या विषयावर पण येणार आहे जो आपण आता बोलतोय त्याच्यावर, पण हे बेसिक काही गोष्टी मला बोलायच्या होत्या की आम्हाला कम्प्युटर्स जो आहेत आम्हाला दिले जातात प्रायव्हेट कंपनीमध्ये आणि सरकारी कंपनीमध्ये, सरकारी ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. आमच्या कम्प्युटर्समध्ये असं मला तरी वाटायला लागलंय, अगोदरपासून वाटतं की कम्प्युटर्स घेताना जो निविदा काढल्या जातात किंवा काय काढल्या तिथे कुठेतरी करप्शन होतं, ऑफिसर लोक करप्शन करतात. मी सरळ बोलणार. ह्या ज्या काही गोष्टी शासनाने अलीकडे चालू केलेल्या आहेत, आमचं तर असं म्हणणं आहे हे जे धोरणं आहेत ती धोरणं मंत्री महोदय किंवा आमदार महोदय किंवा यांच्या माध्यमातून ती जरी धोरण जरी असलं तरीसुद्धा खरं कारवाई जे नवीन जे डोक्यातून जे येतं ते अधिकाऱ्यांचे येतात. म्हणजे आमचेच लोक आमचे वैरी झालेले आहेत, जे क्लास 1 क्लास 2 अधिकारी आहेत ती हे चुकीची धोरणं राबवतात आणि त्यांच्या माध्यमातून मग जे हे आहेत शासनकर्ते आहेत ते शासन ते राबवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे शासनकर्त्यांना आमच्या संघटनाच्या माध्यमातून आमची भूमिका आहे, कर्मचाऱ्यांची भूमिका आहे सांगण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्यात आवश्यक बदल होतीलच. मात्र जर अन्यायकारक ज्या गोष्टी आहेत म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये खाजगीकरण चाललं आहे, कंपनीकरण चाललेलं आहे, भविष्यामध्ये अशी परिस्थिती आहे. आता सांगायचं झालं तर एका शिक्षण विभागात सांगायचं झालं तर 15 मार्चचा जो आदेश आहे
तो 15 मार्चचा आदेश जो आहे तो प्राथमिक आणि माध्यमिकच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा हळूहळू सगळ्या बंद होतील आणि सरकारी शाळा ज्या आहेत सरकारच्या माध्यमातून चालणाऱ्या शाळा आहेत त्या बंद होतील आणि भविष्यामध्ये ह्या सगळ्या शाळा आहेत त्या धनदणग्यांच्या घशामध्ये जातील. म्हणजे वेगवेगळ्या मोठमोठ्या जे कंपनीवाले आहेत त्यांच्याकडे ज्या शाळा चालवल्या जातील आणि ह्या गोरगरिबांचं जे शिक्षण आहे ते शिक्षण काही कालावधीमध्ये संपुष्टात येईल. विकतचं शिक्षण गोरगरीब लोक घेऊ शकणार नाहीत, तळागाळातले लोक घेऊ शकणार नाहीत आणि त्यामुळे भविष्यामध्ये असं वाटायला लागलंय हे शासन करते भविष्यामध्ये कामगार त्यांना बनवायचे आहे की काय, म्हणजे रोजगार जो मिळणार वेठबिगार बनवायचं की काय, अशी परिस्थिती भविष्यामध्ये चालू आहे. आम्ही समाजाला सुद्धा आवाहन करतोय की 15 मार्चचा जो आदेश आहे तो त्या आदेशामुळे या जिल्ह्यातल्या प्राथमिकच्या 6वी 7वीच्या 8वीचे जे वर्ग आहेत त्या वर्गात जवळजवळ 90% ते 95% शाळा बंद होणार, म्हणजे शिक्षक सरप्लस होणार आहेत. त्याच्यानंतरचा जो दुसरा टप्पा आहे तो 20 पटाच्या आतल्या शाळा आहेत त्या बंद करतील आणि हळूहळू हे खाजगीकरण होईल. हे खाजगी फक्त शिक्षणातच नाही तर सगळ्या याच्यामध्ये खात्यांमध्ये खाजगीकरण होऊन या ठिकाणी खाजगी कंपनीमार्फत या ठिकाणी कर्मचारी भरले जातील आणि भविष्यामध्ये सगळे कर्मचारी देशात जोडायला लागतील. आणि म्हणून आमची विनंती आहे राज्य शासनाला, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे त्या प्रश्नासंदर्भात गांभीर्याने लक्ष घालावं आणि खाजगीकरण नोकर कपातीकरण थांबवावं ही विनंती आहे. आणि जसं झालं नाही तर राज्य सरकारी निमसरकारी शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या माध्यमातून यापुढे प्रखर आंदोलन केले जाईल आणि त्याची सर्व जबाबदारी शासनाची राहील. धन्यवाद. आम्ही जेव्हा मला ज्या उपयोगी फोन केला होता तुम्ही शिवसेनेत या मी साहेब येतो कधी येतो नाही उद्या आहे चालेल उद्या येतो आणि मी उद्या प्रवेश केला. आज विचाराने प्रवेश केला विचारलं नाही मला काय मिळणार आहे. आज तुम्ही शिंदे गटामध्ये भाजपमध्ये जाणार एक ते कार्यक्रम सांगावं की विचाराने गेलाय म्हणून कोणाला काहीतरी मिळणार आहे. 100 मिळाले तर 2 मिळाले पाहिजे, 2 मिळाले तर 5 मिळाले पाहिजे, 5 मिळाले तर जिल्हा मिळलं पाहिजे. ते प्रत्येकाला आपल्या भूमिकेशी आपल्या स्वार्थाला येतो विचाराने कुठं उडायला पाहिजे. ते शिंदेचे विचार म्हटले म्हणून ते लोक गावताय, शिंदेची दाढी आवडले म्हणून लोक गावताय. ते बाळासाहेब भगवे कपडे बाळांचे म्हणून बाळासाहेबांचे लोक विचारायला जायचे. बरोबर ना भाई, बाळासाहेबांच्या पेहरावर लोक जायचे ना, बाळासाहेबांचे विचारावर जायचे पण बाळासाहेब भगवे पण चाल पाण्याचे म्हणून काही लोक शिवसेनेत गेलेले. म्हणजे आज हे असे जात नाही, भाजपमध्ये कोण जात आहे असे जात आहेत काही लोक. त्यामुळे त्यांना निवडणुकीमध्ये हे वेगवेगळ्या गोष्टी करायला लागत आहेत. आज तुमच्यातल्या लोकांना शेअर मार्केटची काही माहिती नसेल, परंतु आम्ही बघतो की शेअर मार्केट वाढलं तेव्हा मोदींमुळे वाढलं आणि आज शेअर मार्केट आपटलंय फक्त कंगाल जरी आहे. पण त्याच्याबद्दल काय बोलत नाही. म्हणजे राज्यामध्ये देशामध्ये एक वर्ग तयार केला आहे पद्धतशीरपणे की मोदी सांगतील ते कळलं. मोदींनी पूर्वेला सांगितलं तर पूर्वेला, मोदींनी पश्चिमेला सांगितलं तर पश्चिमेला. आणि त्यामुळे ही लोकांची झडप आज जीएसटीच्या माध्यमातून 2 लाख कोटी गेल्या महिन्यात जीएसटी झालं. बरोबर वाटते 2 लाख कोटी 1,90,000 कोटी रुपया 1,90,000 कोटी रुपये आपल्याला शून्य पण आम्हाला वाढलेलं पण बघतोय ना. एका महिन्यामध्ये देशाचा गोळा झाला. आपल्या देशात आपल्या राज्याचं बजेट 4.5 लाख कोटी आहे. त्यामध्ये सगळे PWDचा रस्ता, सगळ्या पगार, अंगणवाडीचे पगार, शाळेचे शिक्षकांचे पगार, मोफत धान्य हे सगळं 4.5 लाख कोटी. आणि एका देशाचा फक्त जीएसटी 1,90,000 महिन्याला होतो. किती पैसे आपल्याकडे गोळा केले असतात. आज आमचे रुपेश नार्वेकर आहेत, गेले ते रुपेश वर्धन गेले शेवट रुपेशचं भुशारे दुकान आहे. रुपेश गेल्या 6 महिन्यामध्ये त्याची आता बाजू सांगत होता की पुढाच्या मालवणच्या पोलिसांनी सांगितलं की अंगणवाडीमध्ये वातावरण हे करण्याचा प्रयत्न केला होता, सोडवून अर्धा लोकांना. त्यांना ही जत्रा 50 वर्ष भरते आधी आणि आम्ही 15 वर्ष या जत्रेमध्ये आहोत. तुम्ही म्हटलं 1 दिवस आहात, आज नवीन आला तुम्ही म्हटलं एसपीनं सांगितलं. म्हटलं कार्यकर्त्यांना आणि लोकांना सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. मग त्यांनी तशी वागणूक दिली. शेवटी लोक मी हे कशासाठी करून दिलं की मला माहिती होती की माझ्या पाठीशी त्यावेळी हरी होते, बाबी होते, हे कार्यकर्ते त्यावेळी माझ्यावर होते. म्हणजे कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यावेळी नेता बोलतो म्हणून थांबता का म्हणायचं, कार्यकर्त्यांनी सुद्धा नेत्याच्या पाठीशी त्याच ताकदीने व्हायला पाहिजे. कुठल्या येणार नाही. मी काय सांगणार नाही की माझा फोन उचलला नाही. आज वाळूमध्ये सगळ्यांना माहिती आहे की वाळू सुरू आहे की हप्त्याने सुरू आहे की हप्ते सुरू झाले ना वाळूचे. आता यांच्या
उमेशच्या गावातला एक माणूस आहे, त्यांनी आधी मोठी स्पर्धा बोलवली नारळ लढवण्याची निवडणुकीच्या, बरोबर उमेश? तोच कार्यकर्ता सांगतो उमेश की माझी चुकी झाली म्हणून सांगतो निवडणुकीत आता, आणि त्यांच्याकडे जास्त सुरू केले. पण आता काही वेळ गेलेली आहे आणि कोण सांगणार म्हणून आपण ते थांबवायचं नाही, तर आपण आपल्याला चांगलं काम या ठिकाणी करायचं आहे. आज गद्दारांचा कधी इतिहास लिहिला जात नाही, तर तुमच्यासारख्या निष्ठावंतांचा लढा. आज मिटिंगला कोण आहे ते बघितलं, मिटिंगला कोण होते याची चर्चा आज बाहेर गेल्यावर होणार. पत्रकारांना विचारणार की तुम्हाला विचारणार कोण कोण मिटिंगला गेले, कोण कोण नाही ते विचारणार, कोण कोण आले ते मिटिंगला विचारणार. त्यामुळे तुमची काय मत आहे या ठिकाणी निष्ठावंत होणार आहे. थोडा त्रास होईल, सगळ्यांनाच होईल, आम्हाला होईल, तुम्हाला होईल, परंतु हा त्रासाला घेऊन आपण पक्षाने थांबायचं नाही. तर आपल्याला कशासाठी आपल्याला काम करायचं हे आपण लक्षात घेऊन आपल्याला काम करायचं आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मी बघतोय सगळीकडे की अनेक लोक असे आहेत की आम्ही शिवसेनेबरोबर राहणार आहे, उद्धवजी म्हणून सांगतायत, खालचे लोक पण सांगतायत की तुम्ही आज लोकांना काही कळत नाही की आज 2 महिन्यातून या पक्षात गेला, 2 महिन्यानंतर या पक्षात गेला, कशासाठी गेला हे लोकांना कळत नाही. त्यामुळे लोक सुद्धा हे सगळं बघतायत. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की 2009 मध्ये आम्ही जेव्हा निवडणूक लढवली, काय विरोध टेबल पण लागले नव्हता, तरी आम्हाला 50,000 मतं मिळाली. 2014 मध्ये त्यातले किती कार्यकर्ते तुमच्याकडे होते तरी पण आम्ही निवडून आलो. त्यामुळे कार्यकर्ते किती आहेत त्यापेक्षा आपले विचार कसे आहेत, आपले कार्यकर्ते 2 असतात, 2 लोक काय लोकांना सांगतायत याच्यावर निवडून आहे. आज मालवणची नगरपालिका गेल्या वेळी शिवसेना भाजप युती होती, कोणाला वाटलं नव्हतं, परंतु नगराध्यक्षांनी 10 सीट मोठं बहुमत आम्हाला या ठिकाणी मिळालं. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर आपण ठाम राहिलो, आपली भूमिका ठाम राहिली, तर आपल्या पाठीशी लोक या ठिकाणी राहतील. तुम्ही गुजरातचे लोकल बनण्यासाठी महाराष्ट्राचे मंत्री नाही, तर महाराष्ट्राची अस्मिता ठेवण्यासाठी मंत्री आहेत. आता काल छावा चित्रपटाचं मी काल मुंबईत होतो आणि छावा चित्रपटाचं माझ्या आमदारांनी आमदारांना आमंत्रण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिलं होतं. मी काय गेलो नाही, पण आज फोटो बघितला तेव्हा भाजप आणि राष्ट्रवादीचे आमदार सगळे होते तिथे. शिवसेनेचे आमदार गेले नाहीत, कुठल्या यांनी जातील? छत्रपतींच्या संभाजी महाराजांची गद्दारी केली, ती जरी गद्दारी केली ना, मग कुठला पिक्चर जात नाही. आणि त्यामुळे आज अशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस सुद्धा त्यांच्यावर रोष व्यक्त करतायत, त्यांच्या योजना थांबवत आहेत. श्रीकडे आलबेल या ठिकाणी नाही आहे, त्यामुळे आपल्याला संयम ठेवला पाहिजे. सत्ता कधी येईल कधी जाईल हे सांगता येत नाही. या देशात त्या राज्यातलं राजकारण कधी स्थिर आत्तासारखे तरी बरोबर गेले 50 वर्षामध्ये विविध राज्यांमध्ये राजकारण बघितलं आहे, परंतु आजच्यासारखं अस्थिर राजकारण कधी नाही. त्यामुळे आपण जर संयम कार्यकर्त्यांनी ठेवला तर आपण सुद्धा सत्तेकडे जाण्यासाठी वेळ लागणार नाही. हे तुम्ही या ठिकाणी घ्या. आणि आपण कोण जाता याच्याकडे न बघता आपण काय केलं पाहिजे, आपण आपल्या कार्यकर्त्यांना सन्मान दिला पाहिजे, आपण आपल्या कार्यकर्त्यांच्या अडचणीच्या उभं राहिलं पाहिजे. आज अनेक लोक मला आमदार म्हणतात, परंतु आपण पण वस्तुस्थिती स्वीकारली पाहिजे की आपण आता आमदार नाही आहोत. मी पण माझ्या गाडीवरचं आमदाराचं बोर्ड, माझ्या घरावरचं आमदाराचं बोर्ड पहिल्या दिवशी टाकतो, कारण वस्तुस्थिती जोपर्यंत माणूस स्वीकारत नाही ना तोपर्यंत पुढची परिस्थिती त्याला चालत नाही. परंतु असं असलं एक लक्षात घेतलं पाहिजे की आम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये आज लोकशाहीमध्ये जर एखाद्याच्या पाठीशी तुमच्यासारखे लोक असले तर लोकशाहीमध्ये कोणी कोणावर अन्याय करू शकत नाही. आज आम्ही चिरमुरे बसले, चिरमुरेचं तहसीलदार ऑफिसला क्लार्काकडे काम होतं, 2-3दा सांगून बघितलं, तिसऱ्या वेळी त्याला वेगळ्या पद्धतीने कायद्यामध्ये दाखवले. तो आता चिरमुरेच्या घरी येतो ना, चिरमुरे येतो की नाही येतो. क्लार्कमध्ये जे वातावरण झालं होतं तेव्हा बाळासाहेबांनी बरोबर भाई आम्ही तेव्हा नव्हतो राजकारणामध्ये, पण बाळासाहेबांनी तेव्हा सांगितलं मुंबई थांबली पाहिजे, मुंबई चालू झाली. बाळासाहेबांनी जेव्हा सांगितलं म्हणून त्यावेळी हिंदू सुरक्षित राहिला आणि त्यावेळी ती गरज होती, राम मंदिराची गरज त्यावेळी होती, कारण आपलं राम मंदिर उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी बसत आहे. परंतु आता कुठली गरज नाही, परंतु हे एका वेगळ्या विषयाकडे प्रत्येक वेळी वेगळ्या विषयाकडे राहत आहे. आता इथले पालकमंत्र्यांनी जबाबदारीने सांगतोय, आमच्या धारापचे त्यांच्याकडे लोक गेले होते की आम्ही साहेब तुम्हालाच मतदान केलं आणि तुम्ही आमच्या ह्या भूमिका घेतल्या, त्यामुळे आम्हाला होतं त्या भूमिका या मतासाठी आहेत. तुम्ही माझ्याकडे या आणि माझ्याकडे काय तुमचं काम असेल तर हिंदूपेक्षा पहिलं काम तुमच्याकडे असं सांगणं हे म्हणते. म्हणजे फक्त निवडणुकीपुरते आणि लोकांना गुमराह करण्यासाठी हे प्रश्न करतात आणि आपण त्याला बळी पडताना नाही आपण करा. आपण काय काय बटेंगे जो कटेंगे ह्या घोषणा झाल्या, आपण त्यात बळी पडलो, आपले लोक बळी पडले, आपले मतदार बळी पडले. आणि त्यामुळे अशा गर्दी असेल त्यावेळी आमचे लारा असून दे, गणेश असून देत, आमचे चिरमुरे असून देत, आमचे सिद्धेश मांजरेकर असून देत, हे सातत्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपुढे
त्या गोष्टी चालू असतात आणि त्या गोष्टी आपल्याला चालवत आहेत. आणि एक मात्र जबाबदारीने या ठिकाणी सांगतो, मी आज जिल्हा प्रमुख नाही, परंतु एक जबाबदारी सांगतो की ज्यावेळी आता आपल्याला जे लोक पक्षात राहून पक्षांमध्ये दुसऱ्याला येणार काय विचारतात, त्या लोकांची येणाऱ्या विचारलं असं मला कळलं की त्याची हातापट्टी पक्षात नाही इथे जबरदस्ती कोणती नाही, ज्याला काय तरी शांतपणे जा, आमचं काय नाही. पण जाताना आधी त्या लोकांना येतोच काय, हे येतोच काय, म्हणजे जर कळलं तर त्याची पहिली हातापट्टी येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आपण सगळ्यांनी भूमिका घेतली पाहिजे आणि त्याची हातापट्टी केली पाहिजे. आपली इथे ॲम्ब्युलन्स आहे आणि पाहिजे एखादी ॲम्ब्युलन्स आहे, जेणेकरून लोकांच्या गरजेला शिवसैनिक पडतो. पहिलं रक्त कोणाचे असेल, आजच्या वाटपणी शिवसैनिकांची येते. अशा गोष्टी शाखेमधून झाल्या पाहिजे. शाखेत येऊन प्रत्येक शाखे म्हणजे आता मालवणचीच नाही, पुण्याची शाखा आहे, कणकवलीची आहे, कोळीची आहे, कट्ट्याची शाखा आहे, त्या शाखेमध्ये लोकांना वाटलं पाहिजे या शाखेमध्ये आल्यानंतर माझी मदत होईल. या शाखेमध्ये आपल्या बसण्याचा अड्डा नाही, आम्ही बसलो म्हणून शाखेत येणाऱ्या प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे की इथे आलो नंतर त्या माणसाने जबाबदार माणूस होती, त्या माणसाकडे पण काय बघत नाही. शाखेत आहे म्हणजे ना तो त्या ठिकाणी मदत मागण्यासाठी येत असतो आणि ती मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करूया. निश्चितपणे काही वेळ जाईल, काळ जाईल, परंतु शिवसेना ही तुमच्यासारख्या निष्ठावंतांमुळे आणि तुमच्या निष्ठावंतांच्या भूमिकेशी अनेक लोक गावात आहेत आणि त्या लोकांमुळे, त्या मतदारांमुळे शिवसेना एकदा पुन्हा उभी राहील असा मला विश्वास या ठिकाणी आहे. आणि तुमच्या मिटिंगला सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असू दे, ग्रामपंचायत असू दे, आपल्याला कुठं राहायचं आहे, आपल्याला कुठं आपलं कार्यक्षेत्र निवडायचं ह्याचा आपण विचार करू, त्या पाठीशी राहा. जी आपण विकास कामं खरं तर इथे आमदार आहेत ते लोकांनी निवडून दिले आहेत, आजपासून आपण त्याच्यावर टीका करणं योग्य होणार नाही. परंतु आता जी कामं आहेत ती बजेटमधली कामं आहेत, आम्ही असताना डीपीसीची कामं आहेत, 35 कामं आता या ठिकाणी सुरू आहेत. या उलट की आता कामांना अनेक कॉन्ट्रॅक्टरांचे पैसेच आले नाहीत. आमदार फंडाचे पैसे असं कधी असायचं, आमदार फंडाचं काम झालं दुसऱ्या दिवशी पैसे असायचे, नगरपालिकेचं काम झालं तर दुसऱ्या दिवशी पैसे असायचं, बजेटचं काम झालं तर जिल्हा परिषदकडे कधी पैसे नसलं झालं नाही. आज जलजीवन मिशनची योजना सुरू आहे. आम्ही तर आता मी आता मे मध्ये स्पर्धाच घेणार आहे. ज्या गावामध्ये जलजीवनची कामं पूर्ण झाली त्या गावाला 1 लाख रुपये झाले. पूर्ण जलजीवन मिशन झालं, एक तरी गाव मिळाल. 5 वर्षापूर्वी योजना सुरू झाली, बरोबर ना? एकही गावामध्ये जलजीवन मिशन आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीचा घडून आपल्याला लोकांकडे आणता येतील. परंतु आता आपल्याला एकच ध्येय आहे, उद्योगी सर्व निष्ठावंत म्हणून राहायचं आहे. उद्योजींना वाटला आज माहीत असेल की काल अनेक दिवस आपल्याच घरातली माणसं, कोकणातील माणसं मुंबईत आहेत. आता मुंबईतल्या मराठी माणसांना अपार्टमेंटमध्ये रूम मिळत नाही, बरोबर नाही मिळत नाही. काल त्या भैया दुसरं सांगितलं की मुंबईत आल्यानंतर आधी 4 दिवस झालं मराठी भाषा दिन स्थापन सरकारने साजरा केला. आणि काल भैया दुसरी म्हणून जे संघाचे आहेत, भाजपचे आहेत, तिने घाटकोपरमध्ये मराठी नाही आलं तरी चालेल, घाटकोपरमध्ये गुजराती आलं. म्हणजे जसं एकदा मंत्र्यांनी सांगितलं ना की राज्यामध्ये गुजरातची कंपनी असली तरी ते कामगार तुमचे राहणार आहे. जसं येतं की घाटकोपरमध्ये मराठी नाही आलं तर गुजराती चालणार आहे. हे जर आपल्याला थांबायचं, ह्या आपल्या सुद्धा आजूबाजूच्या गोष्टी आहेत, ह्या आपल्याला आपल्या उत्पादनापेक्षा आजूबाजूच्या गोष्टी महत्वाच्या आहेत की त्याचा प्रभाव आपल्या मुलांवर, आपल्या भविष्यावर पडणार आहे. आणि त्या गोष्टीसाठी महाराष्ट्र गुजरातला विकास आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांनी ज्याप्रमाणे ते दिल्लीसमोर झुकले असते तर त्यांचा मृत्यू झाला नसता. त्यामुळे आपण पण त्याचा इतिहास लिहिला गेला. त्यामुळे आपल्याला उद्या भविष्यात काय होईल याचा न विचार करता ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, ज्या महाराष्ट्रावर अन्याय करणार आहेत, ज्या आपल्या कार्यकर्त्यांना त्या गोष्टीला माझा आपला प्रखर विरोध असला पाहिजे. आणि हे तुम्ही या ठिकाणी करायला माझी अपेक्षा आहे. हिंदुत्ववादी सरकार म्हणण्याचा काय अधिकार बसतो असा सवाल गोहत्येवरून आमदार निलेश राणे यांनी सभागृहात केलाय. पाहूयात. मागच्या अभिभाषणामध्ये पण मी गोहत्येचा विषय आपल्या समोर ठेवला होता. अध्यक्ष महोदय, गोहत्या रोजपणे रोज महाराष्ट्रामध्ये होत आहेत, कोकणामध्ये होत आहेत. गोहत्या थांबवण्यासाठी आपण काय कायद्याची तरतूद वाढवणार आहे की नाही? बेलेबल ऑफेन्स हा नॉन बेलेबल करणार आहात की नाही? कारण का जोपर्यंत तो बेलेबल ऑफेन्स आहे, हे जे कोण ह्या सगळ्या धंद्यात आहेत हे कधी सुधारणार नाहीत. यांचे धंदे, यांची घरं ह्याच गो हत्येच्या वर चाललेली आहेत, गो मासावर चाललेली आहेत, यांची तस्करी चाललेली आहे. रोज इथून पुढे मी त्या दिवशी भोसले साहेबांनाही बोललो. भोसले साहेब इकडे आमदार आहेत कराडचे. कोकणामध्ये जी तस्करी होते ती कराडमध्ये त्यांचे काय धंदे, त्यांचे काय कत्तलखाने आहेत, ते कधीतरी सरकारने उद्ध्वस्त करावेत. जोपर्यंत हे कत्तलखाने आपण उद्ध्वस्त करत नाही साहेब, अध्यक्ष महोदय,
आपल्याला काय अधिकार बसतो? आपण हिंदुत्वच म्हणून सरकार म्हणतो, आपल्याला काय अधिकार बसतो सांगायचा? म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की हे कत्तलखाने उद्ध्वस्त झाले पाहिजेत आणि हा गो हत्येचा कायदा हा सरकारने नॉन बेलेबल करायला पाहिजे, एवढी आपल्यासमोर विनंती करतो. अभिभाषणाला समर्थन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोकणामध्ये नाही दिलं तरी चाललेल्या मानसिकतेबद्दल आमदार निलेश राणेंनी सभागृहात आवाज उठवला. पाहूयात. आमच्या कोकणामध्ये लहान लहान शहर आहे, पण टुरिझमचा फुटफॉल मोठा आहे. टुरिझमचा फुटफॉल, जेवढी आमची लोकसंख्या आहे तेवढे त्याच्याहून जास्त आमच्याकडे टुरिस्ट येतात. आता मालवण तालुक्यामध्ये जेवढी आमची लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त आमच्याकडे टुरिस्ट येतात. म्हणून नगर उत्थानला जो तुम्ही निधी देताय ना, तो साधारण आम्हाला 4-5 कोटीच्या वर मिळतच नाही. लोकांना असं वाटतंय किंवा सरकारला असं वाटतंय की कोकणामध्ये नाही दिलं तरी चालेल. ही लहान लहान शहर आहेत, लोकसंख्या किती आहेत, पण फक्त लोकसंख्येवर बघू नका, त्याचा फुटफॉल बघा. किती पर्यटक येत आहेत त्या निमित्ताने त्या शहरामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये, ह्याचाही कधीतरी अभ्यास झाला पाहिजे. आमच्या कोकणामध्ये लहान लहान शहर आहे, पण टुरिझमचा फुटफॉल मोठा आहे. टुरिझमचा फुटफॉल, जेवढी आमची लोकसंख्या आहे तेवढे त्याच्याहून जास्त आमच्याकडे टुरिस्ट येतात. आता मालवण तालुक्यामध्ये जेवढी आमची लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त आमच्याकडे टुरिस्ट येतात. म्हणून नगर उत्थानला जो तुम्ही निधी देताय ना, तो साधारण आम्हाला 4-5 कोटीच्या वर मिळतच नाही. लोकांना असं वाटतंय किंवा सरकारला असं वाटतंय की कोकणामध्ये नाही दिलं तरी चालेल. ही लहान लहान शहर आहेत, लोकसंख्या किती आहेत, पण फक्त लोकसंख्येवर बघू नका, त्याचा फुटफॉल बघा. किती पर्यटक येत आहेत त्या निमित्ताने त्या शहरामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये, ह्याचाही कधीतरी अभ्यास झाला पाहिजे. MIDCच्या भूखंडावरती लोकांनी घरं बांधली असा आरोप आमदार निलेश राणे यांनी सभागृहात केलाय. पाहूयात. माझ्या मतदारसंघामध्ये कुडाळ MIDC येतं. त्या कुडाळ MIDC मध्ये अनेक कारखाने आता आजारी झालेले आहेत. त्यांना बँकेच्या रिस्ट्रक्चरिंगची गरज आहे. आजारी कारखान्यांना रिवायवलची गरज आहे. तर सरकार म्हणून आपण त्यांच्यावर काय लक्ष देणार आहोत की नाही? त्यांच्या रिवायवलसाठी, त्यांच्या रिस्ट्रक्चरिंगसाठी काय लक्ष देणार आहोत की नाही? माझा हा प्रश्न आहे. आता मला सांगायला, आपण कधीही आपल्या अधिकाराचा ह्या विषयामध्ये तपास करून, काही MIDC मध्ये तर लोकांनी आता घरं बांधलेली आहे. आपल्याला माहिती आहे कुठलंही भूखंड जर त्याच्यावरती कमर्शियल, जर त्याच्यावरती रिझर्वेशन असलं, इंडस्ट्रीचं रिझर्वेशन असलं, तर त्याच्यावर रेसिडेन्शियलचं रिझर्वेशन असू शकत नाही. कोण त्याच्यावरती घरं बांधू शकत नाही. पण MIDCच्या अनेक भूखंडावर आता लोकांनी स्वतःची घरं बांधलेली आहेत. ती कशी बांधली याचा एकदा तपास सरकारने करावा. माझ्या मतदारसंघामध्ये कुडाळ MIDC येतं. त्या कुडाळ MIDC मध्ये अनेक कारखाने आता आजारी झालेले आहेत. त्यांना बँकेच्या रिस्ट्रक्चरिंगची गरज आहे. आजारी कारखान्यांना रिवायवलची गरज आहे. तर सरकार म्हणून आपण त्यांच्यावर काय लक्ष देणार आहोत की नाही? त्यांच्या रिवायवलसाठी, त्यांच्या रिस्ट्रक्चरिंगसाठी काय लक्ष देणार आहोत की नाही? माझा हा प्रश्न आहे. आता मला सांगायला, आपण कधीही आपल्या अधिकाराचा ह्या विषयामध्ये तपास करून, काही MIDC मध्ये तर लोकांनी आता घरं बांधलेली आहे. आपल्याला माहिती आहे कुठलंही भूखंड जर त्याच्यावरती कमर्शियल, जर त्याच्यावरती रिझर्वेशन असलं, इंडस्ट्रीचं रिझर्वेशन असलं, तर त्याच्यावर रेसिडेन्शियलचं रिझर्वेशन असू शकत नाही. कोण त्याच्यावरती घरं बांधू शकत नाही. पण MIDCच्या अनेक भूखंडावर आता लोकांनी स्वतःची घरं बांधलेली आहेत. ती कशी बांधली याचा एकदा तपास सरकारने करावा. नद्यांमधील गाळ काढण्यासाठी वेगळा निधी देण्याची गरज असल्याची मागणी आमदार निलेश राणे यांनी सभागृहात केली आहे. पाहूयात. गाळ काढण्याचा विषय अभिभाषणामध्ये आहे, पण अभिभाषणामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अशी ती योजना आहे. माझी विनंती सरकारला आहे, परत मी पावसाचा उल्लेख करतो, जिथे सरासरी 4000 मिलीमीटर पाऊस पडतो, सह्याद्रीच्या पायथ्याशी असणारी आमची गावं आणि समुद्र आमच्या समोर जवळपास 70-80 किलोमीटरवर आमचा समुद्र आहे. काही तासांमध्ये आमचं हे येणारा पावसाचं पाणी हे समुद्रात जाऊन भेटतं. पूर्ण गाळ जो काय डोंगराचा जो काय खाली येतो तो नुसतं पाणी घेऊन येत नाही, अनेक त्याच्यामध्ये नद्या आमच्या भरून टाकतो, आमची गावं भरून टाकतो. हा गाळ काढण्यासाठी मी आपल्याला विनंती करतोय, कोकणाला एक वेगळा पॅकेज मिळावा. साहेब, वर्ल्ड बँक सुद्धा डिसिल्टिंग ह्या प्रोजेक्टसाठी, अनेक डिसिल्टिंगच्या प्रोजेक्टसाठी वर्ल्ड बँक फायनान्स करते. तर गाळ काढणं कोकणासाठी आता जीवन मरणाचा प्रश्न झालाय. अध्यक्ष महोदय, अनेक गावांमध्ये गाळ एवढा साचतोय की आता अनेक गावं उद्ध्वस्त होतील, अनेक शहरं उद्ध्वस्त होतील. चिपळूणला काय झालं काही वर्षांपूर्वी, काही ह्युमन एररमुळे, आणि गाळ तिथे काढलाच गेला नाही. वाशिष्ठी नदी
ही भरली त्या गाळामुळे भरली. तो अनेक वर्ष तो गाळ काढला गेला नाही म्हणून भरली. पूर्ण चिपळूण शहराचं किती नुकसान झालं आपण कुठूनही माहिती काढा. तशीच परिस्थिती काही वर्षांपूर्वी राजापुराची होती, तशीच परिस्थिती काही गावांची आहे. पण ती गावं समोर येऊ शकत नाही कारण का काही कॅमेरे तिकडे पोहोचत नाही, मीडियाचे कॅमेरे पोहोचू शकत नाही, म्हणून गाळ साचतो. ती लोक कुठल्या हलाख्याच्या परिस्थितीमध्ये राहत आहेत. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, गाळ काढण्यासाठी आपण एक वेगळा निधी कोकणासाठी उपलब्ध करून द्यावा, बजेटमध्ये त्याची तरतूद करावी. कारण का जशा मिठी रिव्हरसाठी आपण डिसिल्टिंगचा प्रोजेक्ट हाती घेतला तसंच कोकणाचा गाळ काढण्यासाठी अनेक गावं वर्षोनवर्ष 25-25 वर्ष गाळ काढला गेला नाहीये. हे जर आपण काढला नाही, परत कधी अतिवृष्टी आली आणि कोकण हा जर परत पाण्याखाली गेला तर त्याची जबाबदारी आमच्यावर असेल, लोकप्रतिनिधी म्हणून आमच्यावर असेल. म्हणून मी आपल्याला विनंती करतोय, आमचा मुंबई गोवा महामार्ग कधी होणार असा थेट सवाल आमदार निलेश राणेंनी सरकारला विचारलाय. पाहूयात. अध्यक्ष महोदय, मला आपल्या निमित्ताने सरकारला हे विचारायचं आहे की आमचा मुंबई गोवा महामार्ग हा कधी होणार आहे. सन्माननीय गडकरी साहेब जेव्हा 2018 मध्ये कोकणामध्ये आले होते, रत्नागिरीमध्ये त्यांचं भाषण झालं, NHAIचे ते मंत्री आहेत, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं मी मुंबई गोवा महामार्गासाठी 18,500 कोटीची तरतूद केलेली आहे. मला सरकारला विचारायचं आहे, ते 18,500 कोटीपैकी किती खर्च मुंबई गोवा महामार्गावर झालेला आहे ह्याचं कधीतरी आम्हाला कळावं. लोकप्रतिनिधी म्हणून लोक आता अंगावर यायला लागले आहेत. अनेक गणपतीचे सण निघून गेले, आता परत गणपती येतील सप्टेंबरमध्ये. आम्ही लोकांना काय उत्तर देणार आहोत. आपण मोठमोठे महामार्ग बांधतोय, नागपूर गोवा महामार्ग म्हणजे कुठल्या कुठे किती किलोमीटर झाले, पण मुंबई गोवा जिथे सिंधुदुर्गाचा महामार्ग पूर्ण झालेला आहे, रायगडचा बऱ्या प्रमाणात पूर्ण झालेला आहे, पण रत्नागिरीचा 100-150 किलोमीटरचा जो पॅच आहे तो का पूर्ण होत नाही हे आम्हाला कधीतरी सांगणं सरकारने गरजेचं आहे. लवकरात लवकर ते सांगावं. कारण का त्याचबरोबर अभिभाषणामध्ये याचाही उल्लेख आहे की आम्ही अनेक किलोमीटर हे क्वालिटीचे रस्ते देऊ. कोकणामध्ये 4000 सरासरी मिलीमीटरचा पाऊस पडतो. अध्यक्ष महोदय, जिथे 4000 सरासरी मिलीमीटरचा पाऊस पडतो, मला एक आपल्याला विचारायचं आहे, जिथे 3 इंचाचा पाऊस पडतो आणि जिथे 4000 मिलीमीटरचा सरासरी पाऊस पडतो त्या रस्त्याची आपण काय अवस्था करतोय, पावसामुळे ती काय अवस्था होतोय ह्याचा कधीतरी आपण ऑडिट करणार आहोत की नाही, तपास करणार आहोत की नाही. जिथे 3 इंच पाऊस पडतो तिथे पण ग्रेड तोच वापरायचा, जिथे 4000 सरासरी मिलीमीटर पाऊस पडतो तिथेही ग्रेड तोच वापरायचा. क्वालिटी कशी मिळणार. मी आपल्याला विचारतो, माझी माहिती अशी आहे अध्यक्ष महोदय की जवळपास PWD खात्यामध्ये 18,000 कोटीची बिलं अजून पेंडिंग आहेत, अजून दिली गेली नाहीयेत. तर तीच बिलं जर दिली गेलेली नाहीयेत तर आपण हे नवीन रस्ते कसे करणार आहोत, दुरुस्त कसे करणार आहोत हे मला आपल्या निमित्ताने सरकारला विचारायचं आहे. ह्याची कधीतरी आम्ही साहेब जिथे 4000 मिलीमीटर पाऊस पडतो मेंटेनन्सचा पैसा मिळत नाही. एक काळ होता 2014च्या पूर्वी मेंटेनन्सचा पैसा मिळायचा. आता कोकणाला मेंटेनन्स साधाही पैसा मिळत नाही, कवडीही मिळत नाही. ही कधीतरी मिळणार आहे की नाही, जी एका काळात मिळायची आम्हाला कधीतरी मेंटेनन्सचे पैसे मिळणार आहेत का नाही. ते कॉन्क्रीटचे रस्ते जेव्हा होतील तेव्हा होतील, पण मेंटेनन्सचे तरी पैसे आम्हाला कोकणाला आमच्या जिल्ह्यात द्या. कारण का पाऊस हा मोठा निकष आहे कोकणामधला, ह्याला आपण दुर्लक्ष करू शकत नाही. 4000 सरासरी मिलीमीटर पाऊस पडणं हे दुर्लक्ष करण्याची बाब नाही. म्हणून मी आपल्या निमित्ताने सरकारला हे निवेदन करत आहे. सावंतवाडी टर्मिनसचा समावेश अमृत भारत स्थानक योजनेत करा अशी मागणी माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली आहे. सावंतवाडी टर्मिनसचा समावेश अमृत भारत स्थानक योजनेत करा अशी मागणी माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली आहे. रेल्वे मंत्र्यांना या मागणीचं पत्र राणे यांनी दिलंय. याबाबत कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीनं खासदार राणेंचे आभार मानले आहेत. या निवेदनात खास राणे यांनी म्हटलंय की कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीकडून अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत कोकण रेल्वेवरील सावंतवाडी स्टेशन टर्मिनसचा विकास करण्याची विनंती केली आहे. सावंतवाडी हे हजारो लोक विशेषतः उत्सवाच्या काळात वापरणारे एक महत्त्वाचं स्थानक आहे. सावंतवाडीचा विकास कोकण रेल्वेवरील प्रवाशांसाठी सर्वात उपयुक्त ठरेल. त्यामुळे या प्रकरणात वैयक्तिकरित्या लक्ष घालून संबंधित संघटनेची विनंती स्वीकारण्याची ती मान्य करण्याची सूचना द्या अशी खास मागणी राणेंनी केंद्रीय रेल्वे मंत्री वैष्णव यांच्याकडे केली आहे. याबाबत खासदार नारायण राणे यांचे कोकण रेल्वे प्रवासी संघटनेकडून आभार मानले आहेत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आमचा मुंबई गोवा महामार्ग कधी होणार, आमदार निलेश राणेंचा सरकारला सवाल. पक्ष सोडून जायचं असेल त्यांनी खुशाल जावं, वैभव नाईक स्पष्टच बोलले.
आणि कोकणामध्ये नाही दिलं तरी चालेल, निलेश राणेंनी सभागृहात मांडलं वास्तव. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.